Program was start with the dance from Vansh, Pariniti, Sukanya. They performed well and took program to the next level. उडत्या पाखरांना पडतीची तमा नसावी, नजरेत नेहमी नवी दिशा असावी. घरट्याचं काय केव्हाही बांधता येईल, घरट्याचं काय केव्हाही बांधता येईल. स्थितीच्या पलीकडे झेप घेण्याची मनात जिद्द असावी. प्रोजेक्ट 2027 पर्यंत आपण 20 कोटीचं हे करायचं, जेव्हा तिथून पुढे 7 मिळत गेली, त्यातूनच हा आपला समर्थ पॅकवेलचा हा ग्रुप तयार झाला. समर्थ चालू करत असताना आम्हाला वेळ पण त्यावेळी भरपूर मिळाला. शेड वगैरे किंवा लाईट नव्हती त्यावेळी, ट्रान्सपोर्टसाठी वगैरे 5-6 महिने वेळ मिळाला. त्यामुळं एक चांगली टीम जी आता अगोदरची सगळी काम केलेली माणसं आहेत, अशी माणसं हेरण्यासाठी वेळ मिळाला थोडक्यात. आणि ती माणसं आम्ही त्यावेळी हेरली. आपण दिलेल्या सहकार्याबद्दल पहिला सर्वांचं आभार, आणि इथून पुढे सहकार्य द्यावं. दोघांचं पण एकदा मीटिंग होते, आपण आता कसं जमले असेल, आता आपण दोघं पण हारायचं नाही, काय करायला पाहिजे तोच रूट परत ठरवलं. जोपर्यंत जमीन आहे तोपर्यंत कासव सस्याच्या पाठीवर बसते, आणि पाणी लागल्यावर कासवाच्या पाठीवर ससा बसते, आणि दोघं पण जिंकतात. आपलं ध्येय आहे की आपण 2027 पर्यंत 20 कोटीचा टर्नओव्हर करायचा. आतापर्यंत जो काय प्रवास झाला त्यामध्ये तुमच्या सगळ्यांचा खूप मोठा सपोर्ट आहे. त्यामुळे ही गोष्ट करणार मी एकटा किंवा सुधाकर किंवा दत्ता एकटा काहीच करू शकेल. 2027ला श्रावण महिन्यात तुम्हाला सकाळी चहा घेतल्यावर एक मेसेज येणार मोबाईलवर की महाराष्ट्र शासनानं तुमच्या कंपनीला उत्कृष्ट कंपनी म्हणून सिलेक्ट केलं आहे, आणि आपल्याला सगळ्यांना मुंबईला जायचं, अवॉर्ड घ्यायचं. काय तुमचं काय विचार आहे याबद्दल? आहे का सगळ्याची तयारी? आहे काय तयारी? आतापर्यंत जो सपोर्ट तुमचा मिळाला आहे तो असंच पुढे राहू दे, आणि आपण 27 पर्यंत जे आपण टार्गेट ठरवले त्या टार्गेटपर्यंत पोहोचू, आणि सगळ्यांना असं श्रावण महिन्यात तो मेसेज येऊ. थँक्यू. परफॉर्म द व्हील. आहे सगळे आहेत जागे. सो माझ्या सेशन चालू करण्याच्या आधी मी 2 मिनिटाचं मेडिटेशन घेतोय. मेडिटेशन सगळ्यांना येतंय बघा, मी पण तुमच्यामधूनच इथंपर्यंत आलेलो आहे. सो जरा उत्तर द्या, इंटरॅक्शन सेशन ठेवूया. फक्त असं व्हायला नको की मी एकटा बोलू आणि तुम्ही ऐकत बसा. ओके. कंपनी स्थापनेपासून वेळोवेळी ज्यांनी कंपनीला सहकार्य केले आणि कंपनीचे सर्व कर्मचारी यांचे गिफ्ट आणि पारितोषिक देऊन आभार मानण्यात आले. सोडून कुठे गेलं तेच नाही.
presentation competition was very great. Each and every employee enjoyed a lot.